नवाब मलिक यांच्या कन्या सना मलिक आज आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाकडनं अनुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघातून भरणार आहेत. नवाब मलिक आपल्याबरोबर स्वतः आहेत. नवाब मलिकजी, तुमची कन्या यंदा राजकारणात पदार्पण करते, पहिली प्रतिक्रिया काय आणि तुम्ही या मतदारसंघातून अनेक वेळा आमदार होऊन गेलात, आता तुमच्या मुलीला या विधानसभेतून संधी मिळते, मुलीचा बाप म्हणून तुमची पहिली प्रतिक्रिया काय, आनंद व्यक्त होतोय तुम्हाला? निश्चित रूपाने मला आनंद होणारच आहे. आता राजकारणात तो प्रवेश करते असा नाही, राजकारणात ते आहे, गेली 7 वर्ष या मतदारसंघाची ते कामं बघताय, पण पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढते आणि या सगळे कार्यकर्ते समर्थक हे सगळ्या गाजावाजा करत आता नामांकन भरण्यासाठी निघताय, निश्चित रूपाने याचा आनंद होणारच आहे. परंतु ह्या विधानसभेमधनं अर्थात अनुशक्तीनगर ट्रॉम्बे विधानसभेमधनं तुम्ही 3 वेळा आमदार राहिलेला आहात, मंत्री म्हणून तुम्ही देखील या विधानसभेमध्ये काम केलेलं आहात, परंतु आता तुमच्या पावलावरती तुमची मुलगी जी आहे ती चालते आहे आणि ती राजकारणात पदार्पण करते, संघटने पक्ष संघटनेमध्ये ती आधीपासूनच कामाला होती, परंतु आता लोकप्रतिनिधींच्या शर्यतीत ती स्वतःचा उमेदवारी अर्ज भरते, काय तिला मार्गदर्शन तुमचं असणार? नाही, ठीक आहे, आता ज्या पद्धतीने आम्ही कामं केलेली आहे मला वाटते ते माझ्यापेक्षा जास्त सुशिक्षित आहे, आर्किटेक्ट आहे, वकील आहे आणि नवीन पिढीला नवीन कुठेतरी दिशा असते, त्यांच्या वेगळ्या पद्धतीने एखादा विषय बघण्याचा दृष्टिकोन असतो, मला वाटते माझ्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने ते पुढे कामं करतील. परंतु तुम्ही देखील या निवडणुकीच्या रिंगणात उभे राहणार अशी चर्चा आहे, तुम्ही म्हटलात की शिवाजीनगर मानखुर्द विधानसभा जी आहे अबू आझमींच्या विरोधात तुम्ही निवडणूक लढणार आहात, सातत्याने तुम्ही त्या विधानसभेमध्ये जाताय, स्वतःचा प्रचार करताय, किती आव्हानं वाटतात त्यात? अबू आझमी तुमच्यासमोर, अबू आझमी त्या विधानसभेमधनं 3 वेळा आमदार राहिलेले आहेत, समाजवादी पक्ष महाविकास आघाडी आता त्यांच्या पाठीशी आहे. बघा, मला लोकांचा आग्रह आहे की मी तिथे निवडणूक लढावं. गेली 4-5 महिने तिकडच्या सगळी जनता यांच्या गुंडगिरीला त्रस्त आहे, तिथे कुठेतरी ड्रगचा साम्राज्य निर्माण झालेला आहे आणि लोक कुठेतरी त्याच्यापासून मुक्ती मिळावी ही त्यांची इच्छा आहे. लोकांचं म्हणणं आहे तुम्ही लढले नाही तर दुसरं कोणी लढू शकत नाही, आणि हे सगळी परिस्थिती पाहून मी निर्णय घेतलेला आहे की मी निवडणूक तिथून लढणार आहे आणि उद्या नामांकन मी दाखल करणार आहे. अजित पवार, सुभा प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ तुम्हाला भेटायला आले, खरं तर तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज भरू नका म्हणून तुमची गळ घालायला आलेले, परंतु तुम्ही लढणार म्हणून हा निर्धार घेतलाय, पण कोणत्या पक्षाकडून लढणार, घड्याळ्याच्या चिन्हावरती की अपक्ष? उद्या नामांकन दाखल केल्यानंतर सगळं चित्र स्पष्ट होईल. परंतु भाजपचा तुम्हाला विरोध होतोय, कारण की ज्या पद्धतीने तुम्ही महाविकास आघाडी असताना सातत्यानं भाजप आणि देवेंद्र फडणवीसांना तुम्ही अंगावरती घेत होता बड्या नेत्यांना, आणि त्यानंतर तुम्हाला एका प्रकरणात गोवलं गेलेलं होतं आणि त्यानंतर तुमची सुटका होते. भाजप म्हणतंय की आता तुम्हाला उमेदवारी दिली तर आम्ही तुमचा प्रचार करणार नाही, असं दादांकडे ते निरोप देतात. नाही, असं आहे, त्यांचा काय निर्णय त्यांनी करावा, मी निवडणूक लढणार आहे आणि लोकांच्या आग्रहामुळे मी निवडणूक लढतो. कोण माझा विरोध करतो ते मी माझ्यासाठी तो प्रश्न इतका महत्त्वाचा नाही, लोकांच्या हितासाठी काम करायचं, ज्यांना विरोध करायचे असतील ते करतील. परंतु समीर वानखेडेंवरती तुम्ही एकेकाळी खूप मोठे आरोप केलेले होते सर, आर्यन ड्रग्स केस प्रकरणामध्ये, आता तेच समीर वानखेडे जे आहेत ते शिंदेच्या शिवसेनेकडनं निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची धारावीमधनं शक्यता आहे, खरं तर तुम्ही माजी मंत्री म्हणून या मुंबई विभागाचं काम केलं आहे, मुंबई विभागाचं पालकत्व तुम्ही स्वीकारलेलं होतं, अशा पद्धतीमध्ये समीर वानखेडे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरतात आहेत महायुतीमधनं उतरण्याची त्यांची चिन्हं आहेत, लक्षणं आहेत, कशा पद्धतीने पाहताय? त्या नोकरी तर जाणारच आहे, सगळे जे मी काय फर्जीवाडा उघड केला होता सत्य होत राहिलेलं आहे, CBI ने गुन्हा दाखल केलेला आहे, हायकोर्टामध्ये तात्पुरता ह्या लोकांना दिलासा मिळालेला आहे, जे मी आरोप केलेले ते सत्य होते आता सिद्ध झालेलं आहे. फर्जीवाडा आहे आणि लोक असा फर्जीवाडा करणारे लोकांना मतं देत नाही, कोण कुठे उभा राहतो पण यांना मतं मिळणार नाही, हे नोकरी तर जाणारच आहे, त्यांना वाटते नोकरी जाणार आहे तर त्यासाठी कुठेतरी आम्हाला संरक्षण मिळावं त्या दृष्टिकोनातून ते राजकारणात उतरत आहे. मला वाटते त्यांचा हे सगळं जे त्यांनी पिकवलेलं आहे तेच उगेल. तर या अनुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी पक्ष जो आहे, तुतारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये, निष्ठावंतांवरती अन्याय झाला असं निष्ठावंत म्हणतात, कारण की फहद अहमद यांना तुतारी गटातून उमेदवारी दिलेली आहे, त्यावरती निलेश भोसले असतील, संजय कांबळे असतील, हे सगळे जे स्थानिक होते ते नाराज झालेले आहेत, अर्थात हे सर्वजण तुमच्या तालमीत शिकलेले. ठीक आहे, मी पण ऐकतो आणि असं काहीतरी
टी व्हीवर मी पाहिलेलं आहे, काहीतरी स्टेटमेंट लोकांनी दिलेलं आहे, पण मला वाटते कोणी लढलं कोणाला तिकीट दिला हा विषय माझ्यासाठी नाही। ही निवडणूक एकतर्फी आहे, आम्ही केलेली कामं, लोकांचा आमच्यावर विश्वास, आता याच्यावर आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि कोण समोर उमेदवार आहे हे आमच्याकडे काही महत्त्वाचे विषय नाही। एक शेवटचा प्रश्न, फहद अहमद ज्यांना कालपर्यंत सपामध्ये होते, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये आले, त्यांना तिकीट मिळालं, ते आता तुमच्यावरती थेट हल्लाबोल करत आहेत की अनुशक्तीनगर विधानसभेचे अनेक वर्ष आमदार राहिलेले नवाब मलिक यांच्या मतदारसंघात देखील ड्रग्जचा मोठा सुळसुळाट आहे, मग ड्रग्जच्या विरोधात तुम्ही अबू आझमींच्या मतदारसंघामध्ये जाऊन तिथे तक्रार करता, स्वतःच्या मतदारसंघामध्ये पण तीच परिस्थिती आहे, ते म्हणतात आहेत की मी दाखवू शकतो। असं आहे, त्यांचीच लोकं येऊन इथे विकतात, आझमीची गँग, आणि माझ्या मतदारसंघामध्ये 9 लोक ड्रग तस्कर होते, 8 लोक तुरुंगात आहे आणि 1 पडून गेलेला आहे। आझमीची गँग इथे येऊन ड्रग विकताय आणि त्यांना किती लोकांना अटक करून दिलेला आहे, त्यांनी हे ड्रग्सचा धंदा करून त्यांच्या घरातली लोकं या धंद्यात आहे आणि इथे येऊन प्रचार करताय। 8 लोकांना तुरुंगात टाकलेला आहे, आणखीन जे कोणी असतील सगळ्यांना टाकू। मुंबईमध्ये ड्रगचा सफाया केल्याशिवाय आता नवा मलिक थांबणार नाही आणि समाजवादी पक्षाचे लोक हे ड्रग गँग चालवत आहेत। धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली होते। नवाब मलिक ज्यांनी आपल्याशी बोलताना सांगितलं की अबू आझमी यांच्याकडून संपूर्ण ड्रग्ज रॅकेट जे आहे ते मुंबईमध्ये चालवलं जात आहे आणि मी ज्या पद्धतीने या ड्रग्ज गँगचा विरोध जो आहे तो पूर्वीपासून करत होतो त्याच पद्धतीने विरोध जो आहे तो मी यापुढेही करत राहीत आणि मुंबईला ड्रग्ज मुक्त करण्याच्या अभियानामध्ये मी माझा मोठा वाटा जो आहे तो यापुढे मी निभावणार, असं जे मत आहे ते नवाब मलिक यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेलं आहे। व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश नाईकसह अक्षय मंकणे, TV9 मराठी, मुंबई। हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।